नमस्कार, तुझं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये। आणि आज आपण आलेलो आहे कर्जतमध्ये। आता पावसाला सुरुवात झालेली आहे, तर तुम्हाला एकदम मस्त असं फॅमिलीसाठी फिरण्यासाठी एवढं मस्त ठिकाण तुम्हाला दाखवणार आहे। तिथे आपण आलेलो आहे कोंडिवडे गावामध्ये, ते कोंढाणा लेणी आहे। तर तिकडे कसं यायचं, कुठे उतरायचं, ते सगळे डिटेल्स मी पुढे सांगणारच आहे। तर आता आपण सुरुवात करूया ट्रेकला, चला। आता इथे आपण बेसलाच आहे, इथे रस्ता चांगलाच आहे बघा। आणि पुढे पुढे बघूया कसा रस्ता आहे ते दाखवणार। तर पुढे थोडासा आता मातीचा रस्ता आला आहे, म्हणजे एवढं काय हार्ड नाही। बिगनर असणार तर बिगनरसाठी चांगलाच आहे रस्ता, बिगनर ट्रेकिंगसाठी, फॅमिलीसाठी। आता इथे यायचं कसं, कर्जत स्टेशनला उतरलं ना की तिकडून ऑटो असतात आणि टॅक्सीसुद्धा आहे। आता आम्ही तर टॅक्सीने आलेलो आहे, 400 रुपये घेतात टॅक्सीचे। तुम्हाला मी डिटेल्स सांगेलच सगळे, आणि जर तुम्हाला नंबर वगैरे पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर देईल, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना। कारण की जर इथे यायचं असेल तर खूप पैसे घेतात, तर पहिलंच बुकिंग करून ठेवलेलं चांगलं आहे। बेस्ट आहे, स्वतःच्या व्हेकलने आलं ना तर खूपच चांगलं आहे इकडे। चला आता पुढे जाऊया। हा इथून 2 रस्ते आहेत, हा एक आहे आणि एक आहे। आपल्याला सरळ चालत जायचं आहे, एकदम सिंपल असा रस्ता आहे, नॉर्मल चालू शकतो असा रस्ता आहे। तर गाड्या पण येतात, टॅक्सी पण येतात आतमध्ये। टॅक्सी येत, हे बघा आमचा गणपती बाप्पा आला। सावी हाय कर, हाय कर, हाय कर सावी, इथे हाय कर सावी, हाय कर, हाय। आता बघा थोडं पुढे चालून आलं ना की मग 2 रस्ते येतात। एक लेफ्टला आहे, लेफ्टने जायचं आहे, राईटने ते लिहिलेलं आहे कोंढाणे लेणी। बघा कोंढाणे लेफ्टला लिहिलेलं आहे। आता इथून जायचं, इथपर्यंत टॅक्सी वगैरे येऊ शकते। पुढे जाऊया आपण, आता मेन स्टार्ट होणार आहे। हा आमचा माही, याचं लालबागला दुकान आहे, दुकानात जावा फ्रीमध्ये भेटेल ना? देशील ना फ्रीमध्ये? सांग, नाव सांग त्या दुकानाचं। विघ्नहर्ता स्टोअरमध्ये जावा, सगळं फ्रीमध्ये भेटेल तुम्हाला, फक्त माईचं नाव सांगा। चला माई, आता आपण जाऊया पुढे। ओके, गाडी अशी पार्क केली आहे, इथून इथपर्यंतच आहे गाडीचं, नंतर पुढे चालतच जायचं आहे। तर बघा असं आता थोडेसे दगड आहेत मध्ये मध्ये, एवढं काय नाही। पाऊस असं अजून मजा आली असती, बघू आता वर जाई पण नाही पाऊस येतो की नाही। तर सरळ सरळ चालायचं, काही इथून खाऊ वगैरे शकता, आणि ते या साईडने जायचं वरती। हो जाय ना कुठे, वरती जायचं। तर इथे असं डिरेक्शन पण दिलेलं आहे जायचं, कोंढाणे लेणीकडे जाण्याचा मार्ग। आता इथे छोटासा रस्ता आहे, तिथून थोडं सांभाळून जायचं। दगडी खूप आहेत, पावसात काय नाही, पण आता पाऊस नाही तर चिखल असा झाला। या एकदम कठीण रस्ता आहे, एकदम सांभाळून या। बघा किती कठीण आहे, चिखल आहे म्हणून। दगडावरून जा, दगडावरून। अरे बाबा चला रे बाबा, एवढं आरामात आहे। अरे आपण आपलं सुटलो, वाचो ते सगळीकडे डिरेक्शन दिलेले आहेत, कुठे कसं जायचं ते। आता आपण जाऊया, घामाघूम झाले, पाऊस नाही तर जाऊया। एवढं काय डिफिकल्ट नाही, फक्त जरा चिखल झालं आणि झाडं खूप आहेत ना, तर सांभाळून चला। चला लाडू नाही, कचोरी खाते नको। चला
हो, वरती गेल्यावर मस्त वाटेल एकदम. एकदम छान. सगळीकडे डिरेक्शन लिहिलेले आहेत म्हणून काय वाटत नाही. हां, इथे पण लिहिलेलं आहे जायचं म्हणजे रस्ता चुकण्याचं काय टेन्शनच नाही. तर थोडं वरती आलं की ना असे दगड दगडच आहेत. ते चालण्यासारखा रस्ता आहे पण थोडेसे दगड आहेत. तर इथून जपून सरळ आमचा काय आमचा नाही घेत नाही काय तू तुमची माणसं नाही घेते. असं काय नाही केस पण नाही राहिले आता. आहे सगळे येणार, घेतलं सगळ्यांना. थोडासा डिफिकल्ट पार्ट झाला. आता पुढे आलोय. असा वास खूप सुंदर येतो फुलांचा. हो, रान फुलं आहे ती. मम्मी घेऊन जा घरी लाव. तुला बोलवलं अगं मी सामान मम्मी झाडं लावली. मस्त वाटत एकदम कोवळं असतं. आणि आता तुला दाखवते असं काय होतं. तिथे दाखवू ना. थांब ना जरा, पाणी दाखव मी तुझं. सागाचं पाणी. काही काहीतरी दाखवते, बघूया आपण. पाण्यात टाकलं. अरे कलर वा, मस्त आला ना, नॅचरल कलर. तर इथे वरती आला ते 2 रस्ते आहेत. ह्या साईडला आणि ह्या साईडला. हा राईट साईडच्या रस्त्याने जायचं. जर तुम्ही येत असाल ना इथे तर मच्छर खूप आहेत. फक्त काय डेटॉल वगैरे असं ना स्प्रे मारायचा हाताला पायाला, म्हणजे मच्छर चावणार नाहीत. पण खूप असे ते काळे काळे मच्छर असतात ना, तसे मच्छर आहेत. थांबलात की चावतात. आता आपण एकदम मेन स्पॉटला आलेलो आहे. बघा इथे मस्त अशी नदी आहे मध्ये. ती सुंदर डोंगरामध्ये असं मज्जा वाटते. मस्त असं वाहतं पाणी वरतून. बघा वॉटरफॉल. वॉटरफॉल आहे पूर्ण. हे पाण्याचं होतं. तिथून आता वरती आलो आपण. तर वरती जाऊया. वरतून रस्ता इथे दगडांचा आहे. ते साधा. थोडं पुढे आल्यावर तिकडे वरतून जायला रस्ता आहे. आलो थोडं जवळच आलो होतं. तर बघा करेक्ट रस्त्याने येतं. KOR लिहिलेलं आहे इथे. गावची पण खूप लोक आहेत. वीकेंडला आलं तर गर्दी भेटेल, कारण की गावचीच लोक खूप असतात. वीकडेजला या. आता मेन त्यासाठी आपण आलो आहे कोंढाणे लेणी. तिथे आपण पोचलेलो आहे. पाणी तर बघा, पाणी वाहतच आहे. फायनली आलो होते. जपून जरा पाय टाका, स्लिपरी आहे. आपण आलो कोंढाणा लेणीजवळ. ते सगळं हां इथे माहिती लिहिली सगळी कोंढाणा लेणीची, ते वाचू शकता. तर चला वरती जाऊया. इथे स्टेप्स आहेत चालायला. आता आपण पोचलो कोंढाणा लेणीमध्ये. बघा किती सुंदर आहे. बघा असं पाणी
वाहत आहे. कसं त्या काळी पूर्वीच्या जमान्यात कोरीव काम केलेलं आहे दगडांवरती, पण अजूनपर्यंत ते आर्किटेक्चर तसंच आहे. तू शिड्या आहेत म्हणून काय वाटत नाही. आलो आपण वरती. कोंडाणा लेणी. पाऊस कमी आहे ना तर खूप पाणी असतं. तिथे वरती लेणीच आहे. ते लेणी आहे. कसं मस्त कोरीव काम केलेलं आहे. तर इथे ना वरती व्हेज खाऊन देतात पण नॉनव्हेज खाऊन देत नाही. आत्ताच बंद केलं तर आम्ही खाली जातो आहे जेवायला. खाली थोडीशी जागा आहे, तिकडे जेवणार आहे परत. इथे खाली थोडंसं उतरल्यानंतर इकडे असं आहे, इकडे सगळे जेवतात. वाट लावला आमची. चलो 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 आ जाओ जल्दी जल्दी. चिकन आणि भाकरी. ना दे जाओ. आता व्हिडिओ इथेच एंड करते. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.